रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावर उमेदवार हा भाजपचाच असेल असा दावा भाजपचे माजी आमदार बाळ माने यांनी केलाय. याबाबत भाजपचा शास्त्रोक्त पद्धतीने सर्वे झाला असल्याचं देखील ते म्हणालेत. पाहुयात काय म्हणालेत माजी आमदार बाळ माने. नाही, भारतीय जनता पार्टीच्या पार्लमेंटरी बोर्डाची एक सिस्टीम आहे आणि त्याप्रमाणे विविध टप्प्यांमध्ये उमेदवाऱ्या किंवा उमेदवारांची घोषणा होते. पहिली यादी 195 झाली, कालची मला वाटतं 72 झाली. आगामी 4 दिवसामध्ये टप्प्याटप्प्यानं उर्वरित जे उमेदवार जाहीर करायचे आहेत किंवा जागा घोषित व्हायचे आहेत त्यांची उमेदवारी घोषित होईल. आणि एक वेगळ्या प्रकारचा सर्वे त्याच्यामध्ये आहे, एक शास्त्रोक्त पद्धत आहे. ती जागा कुठल्या मित्रपक्षाला घ्यायची ह्याच्याबद्दलचा सुद्धा सर्वे आहे आणि त्याचबरोबर कुठला कॅपेबल, ज्याच्याकडे विनिंग कॅपॅसिटी आहे, इलेक्ट्रल मेरिट आहे, अशा उमेदवारांचं त्या ठिकाणी निर्णय होत असतो किंवा लवकरच तो निर्णय होईल. तो दावा करणं हा प्रत्येक मित्रपक्षाचा अधिकार आहे किंवा ती लोकशाहीतली प्रक्रिया आहे. पण वास्तव काय आहे, ग्राउंड झिरोचा रिपोर्ट काय आहे, याचा सर्वे होऊन सर्व नेते एकत्र बसतात आणि ते सायंटिफिकल सगळे शास्त्रोक्त असणारे सगळे सर्वे असतात आणि त्यामुळे सगळे नेते एकत्र महाराष्ट्राचे बसतात, त्याच्यातनं एक कन्क्लुजन तयार करतात, ते दिल्लीला भाजपच्या केंद्रीय कार्यालयाला पाठवतात. तिथे केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड आहे आणि स्वतः अमित भाई शहा ह्या सगळ्या विषयाचं मॉनिटरिंग करत असतात. आणि गेल्या 2014 देशभरातल्या भारतीय जनता पार्टीच्या निवडणुकांचं विजयाचं जे गमक आहे हे त्यांना चांगलं समजलेलं आहे आणि त्यामुळं केंद्रीय नेतृत्व किंवा भारतीय जनता पार्टीची पार्लमेंटरी बोर्ड योग्य तो निर्णय करेल याच्यावर माझा विश्वास आहे. आणि गेले 2 महाविजय 2024 करता भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते जे अथक परिश्रम घेत आहेत, केंद्रीय मंत्र्यांचे अनेक दौरे झाले, राज्याच्या मंत्र्यांचे अनेक दौरे झाले, आमचे नारायणजी राणे केंद्रीय मंत्री आहेत, रवींद्रजी चव्हाण सिंधुदुर्गचे पालकमंत्री बांधकाम मंत्री आहेत, त्यांचा सातत्यानं प्रवास आहे, मुख्यमंत्री गोव्याचे आमचे प्रमोद सावंत हे क्लस्टर प्रमुख आहेत, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग आणि मावळचे त्यांचा दौरा झालेला आहे, बूथ कार्यकर्त्यांची आमची संमेलनं झालेली आहेत आणि जवळजवळ रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातले चिपळूण रत्नागिरी राजापूरचे 1007 मतदान केंद्र आहेत किंवा बूथ आहेत आणि सिंधुदुर्गातल्या 3 विधानसभांचे जवळजवळ 900 बूथ आहेत. इथले सुमारे साधारणपणे ॲव्हरेजली 50 कार्यकर्ते प्रत्येक बूथवर, जर असं म्हटलं तर अतिशयोक्ती या ठिकाणी होणार नाही, परंतु एवढे कार्यकर्त्यांचं एक फौज त्या ठिकाणी आहे आणि डबल इंजिनचं सरकार देशामध्ये असल्यामुळं, राज्यामध्ये असल्यामुळं, मोदी सरकारच्या ज्या योजना लाभार्थींपर्यंत पोचलेल्या आहेत व्यक्तिगत, त्यामुळे मोदी साहेबांबद्दलचा आदर आहे किंवा मोदी साहेब परत पंतप्रधान झाले पाहिजेत, भारतीय जनता पार्टीचे 400 खासदार निवडून आले पाहिजेत ही भूमिका जनतेची आहे, मतदारांची आहे आणि कार्यकर्त्यांची आहे. त्यामुळे मला याच्यामध्ये काही अवघड वाटत नाही. लवकरच या ठिकाणचा केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड आपला निर्णय करेल. हा उमेदवार ह्याचा अनेक सर्वे झालेले आहेत, राज्याच्या गुप्तचर आयोगाचा, गुप्तचर विभागाचा पण अहवाल गेला आहे, केंद्रीय गुप्तचर विभागाचा अहवाल गेला आहे, निरनिराळ्या मीडिया एजन्सीज ज्या आहेत, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, सोशल मीडिया यांनी पण निरनिराळे सर्वे केलेले आहेत. आणि त्या सर्वेमधून असं आहे की रत्नागिरी सिंधुदुर्गचा जो खासदारचा जो उमेदवार असेल किंवा जो भावी खासदार असेल हा भाजपचाच असावा असा कल याचपूर्वी अनेक सर्वेमधून गेलेला आहे आणि त्यामुळे स्वाभाविक तसा निर्णय केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड घेईल असा आम्हाला विश्वास आहे.